हाय सगळ्यांना, झालं का सगळ्यांचं जेवण? माझं चाललं जेवायचं आता. अंड्याचा पोळा, थोडीशी रात्रीची भाजी आहे, शेंगाची भाजी आहे रात्रीची थोडी. आत्ता अंड्याचा पोळा बनवला, डाळ, मस्त असं काकडी. जेवणासोबत काकडी खायला लय मस्त लागते. मस्त अशी भाकरी आहे, भाकरी पण रात्रीचीच आहे. भात नाही घेतला, भात हाय बनवला, भात नाही घेतला, डाळ घेतलं, एवढंच घेतलं जेवायला. झालं का सगळ्यांचं जेवण तुमचं? माझं चाललंय आता जेवण करायचं. कसं वाटलं जेवण? कोणाकोणाला आवडतं असं खायला? ते पाणी तांब्यामध्ये, तुला तांब्यातच पाणी प्यायला आवडतं, गिलासामध्ये नाही. आता जेवण करावं, दुपारचे वाजले आता 2. जेवण करावं आता.